सर्व समाज बांधवांके मिगले नमस्कार बालकृष्ण पै यालपी GSB कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगले चॅनल अंतू आम तुमका स्वागत करता। आज आमका दोरक्याने एक अतिविशिष्ट जानसिने खाण आमगेले विशिष्ट दिवसांकडे वरलक्ष्मी व्रत नाजलरी सत्यनारायण पूजा तक सगळं कडचे सफा निवेदू कोरचे कशी म्हणू आमका पळोया। या आजी तुमका सांगून दिता मिगेल अम्मा सरोजा आरपै आणि ते सपोर्ट करू ग मिगेल धुव श्रीवाणी बी पै आता आमका सफा निवेद कोरचे कशी म्हणू पळोया। सप्तांगे नमस्कार। आज हम रोता सफा निवेद कशी करतो म्हणून जोव्या ते बघे इथे सगळे म्हणून जोव्या गोवा रवो तूप पेंदार दूध कज्जूबी किसमिस एळु ആദ്യം ഗോവറവോ അവയ്ക്ക് ദേട് കൊല്ലോ ഗോവറവ് കള്ളോലസ തേ ആദ്യം കിത്തികർക്കംസലേരി ഏക ഊന് കൊണ്ട ചാമ്പജ്ജു കനക്ക ജല ഏക ബജ്ജുക എദ്ദ തൂപ്പ് കാഞ്ചാനും അങ്ക് ഏക ബജ്ജുക ताजे ते 5 दिवसांचे वच्चाक जानता मी बजिता एक बज्जुगा मागीर ते बेगे जाम घातलेले आम एक 2 खोल दूध काडलेले आसा ते शिजी ताका हे 1.5 खोल्याक 2 खोल्लो पेंदार जाम हे आमकां तेगा चान जाने ऊन गरिया आता जाऊन जाल्लेले आसता आनी आमकां हे दूद रखून हांवें 2 ग्लास दूद काडलेलें आसता हे चान आनी हे दुधा मुणयेक सिज्जुगा सिज्जिचोळे इടയ്ക്ക് അമ്മ 1 സ്പൂൺ തൂപ്പ് കാന്തിയുക हे चान जानेक सिज्जो ഇടയ്ക്കൊക്കെ ചാള് തീങ്ക പൊന്താല ഗുബാണ സഫ നീവേद करचले ना പൊന്താല ഗുബാണ आणि आता गोवा रवो सिज्जलो आणि आता पेंदार घालता आम्ही साने खोल्ल्यांदा रवो काढलो दूध घालपण आम्ही चेड घालता दूध इथं सगळ्या दूध उरलं 2 ग्लास चेड घातलेलं आसा इथं त्याला रवो सिज्जू दुखून पेंदार घालपण 2 ग्लास पेंदार घातले साने ग्लास दुखून लेक संघाता आणि इടയ്ക്കിടയ്ക്ക് आम्ही तूप घालतींगा ಒಂದಲ್ಲ ಬುಗೆ ಬಾಣ पेंदार घालले मागीर इळकी करते रबुगाशी आणि इടയ്ക്കിടയ്ക്ക് आम्ही 1 स्पून तूप घालतींगा പൊന്താല गुबाणा तेद आणि छान चढते रबुगा तो उद्दाटदा तवले अत्तनी अम्मी ये सगळे गांधींगा येळा पिट्टो कज्जुबी किसमिस सगळे गांजानो आमच्या आंजाने एगले इळकी कोरू एदे तूपले गांधींगा आणि आंजान പൊന്താല गुंडलकाने एगले इळकी कोंकाड ലാസ്റ്റ് ಎಲ್ಲ ಕಡೆ ಉಗ್ಗಿ ಪೊಂದಾಲ ಸಾಧ್ಯದ ಸರ್ ತವಳಿ ತೇ ಎಳಕಿಕೊಂಡಿತ್ತೇ ರಬ್ಬುಗ सफा निवेद आता रेडी झालेलं सर ये वीडियो तुम्ही इष्टंदिला लाईक और शेअर और सब्सक्राइब कर सर्वांगे नमस्कार। सफा निवेद कोरचे कशी म्हणू छान जानो मिगेले अम्मान तुमका सांगून दिले असा हे कोरूग कोळतील जनानी तेक ट्राय कोरका
हे व्हिडिओ तुमका इष्ट जाल्ले लकीदा तुम्ही प्रथम जाणून मगे चॅनल पळजलरी ते सब्सक्राइब करका शेअर करका ऑल नोटिफिकेशन बटन एक प्रेस करका जल मात्र आव अपलोड करचे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमका मिळताने तशी जी तुमगेले व्हॅल्युबल जाणसन सजेशन्स आणि कमेंट्स घालका म्हणून तुमगेले विनीत जाण अभ्यर्थन करून रब्बेदा सर्वांके नमस्कार.